देवाचे दैवत मात्र संतोषी बापूने कृपेत 9 दिवस आवाज टिकला. पण ही माझी नेत्र आहेत ना वारकरी, बरोबर आज 9वा दिवस आहे. एकही दिवस मध्ये आहे. आम्ही आपल्या घरात जातो वाऱ्या करून, आईला सांगायचं आई पाणी गरम कर, आंघोळ केली, न्याहारी केली की उडतं, भेगा उलटी करून ती झोपतो तर संध्याकाळी उठतो. ही नेत्र सकाळी जातात, परत शाळेत जातात, शाळेत परत ही बारी येतात. आणि आम्हाला इथे उभं राहून फक्त शक्य मारायचे, मला 1.5 तास 2 तास नाचायचं. ही कुठनं बोलायचं आमच्या वाघवादाने शक्तीला तयार केला आणि आमच्यापर्यंत आणून सोडला आणि या लेखकांच्या रक्तामुळे गेले उचलला. त्यामुळे कोणासाठी टाकावं बाहेर आम्हाला पडू शकतो. तर ही जर नसती आम्हाला विचार नको. आज नाव होतं एखाद्या शाखेत होतं, ते 8 करोड असतं, आमच्या एखाद्याचं नाव होतं. ही जर नसेल तर आम्हाला पडू शकतो.